यापुढे आरक्षणासाठी मराठा समाजाचा एकही मुद्दा पडू देणार नाही असं जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात. यापुढे मी पडू न देण्याचा विडा उचललाय, तुमची एकाची ही ताकद वाया जाऊ देणार नाही. मराठ्यांची मान खाली होऊ देणार नाही. त्यामध्ये मला परत आणखीन आज कळालं की माझं गाव सगळं सगळं पूर्ण कुलूप बंद करून तुमच्याकडे येतोय. माझी छाती भरून गेली. मी तुमच्या ऋणात आहे, मी तुमच्या कधी उपकार विसरणार नाही. आणि महाराष्ट्र समाज तुमच्या लेकराच्या पाठीमागे उभा राहिलाय. महाराष्ट्र तुमच्या लेकराला उघड करू द्यायला तयार नाही. म्हणजे जन्मभूमीत आहे आणि कर्मभूमीतल्या लोकांसाठी दोघांसाठी हे पूर्णचे पूर्ण दोन्ही जिल्हे पेटून उठले. आणि हे पेटून उठलेले बघून महाराष्ट्रातला असा एकही तालुका राहिला नाही की तो ताकदीर उभा राहिला. मी इथं आलेल्या सगळ्या बांधवांना एकच सांगतो, तुमची शक्ती तुमची ताकद मी माझ्या वैयक्तिक कामासाठी नवा पाडता. कोट्यवधी मराठ्यांच्या पोरांचा कल्याण करूनच भगवा द्यायला पाहिजे. मी कधीही समज मेंटेन केले नाही. माझ्या काळात 5 ते 6 सरकार होऊन गेले. 5 ते 6 सरकारात मी एकाशी संबंध मेंटेन केले. आज साधा माणूस साठी ओळख मी झाली तरी आमदार खासदारांची सहज संबंध मेंटेन करतो. चांगले चांगले सरकार आले, 4 कॅबिनेट सरकार मी बघितले. मी एकाशीही संबंध मेंटेन केले नाही. मी माझ्या समाजाशी प्रामाणिक राहिलो म्हणून आज एका जीवानं 5 कोटी मराठा त्याच्या ताकदीचा चीज काढण्याची जबाबदारी आज माझ्या खांद्यावर आहे. त्याची मला 100% झाली. रिपोर्ट स्टार महाराष्ट्र न्यूज जालना.